बारावा प्रतिनिधी आपण दोन्ही या ठिकाणी उपस्थित दर्शकांचा सामना सुरुवात पहिल्या षटक हाताळतोय गोलंदाज. पहिला चेंडू लाकार बॉल साडेचा धावून विकेट धावून चेंडू मारण्याचा प्रयत्न बॅटीचा आउटर एज घेत चेंडू जातो यष्टीरक्षकाच्या हातात. पहिल्या चेंडूवरती मात्र मिळते या ठिकाणी सफलता आणि फलंदाज मात्र या ठिकाणी बाद होतोय तो आरोही स्पोर्ट्स संघाचा. एकूण 3 सामने प्रत्येक संघाच्या वाट्याला आहेत. पहिला सामना गमावलाय तो आरोही स्पोर्ट्स संघानं. या ठिकाणी जर आपण विचार केला तर अमित भगत ऐवजी वर्णी लागले होते डावखुरा फलंदाज लखन भोईरची, परंतु या संधीचा सोनं करता आलं नाहीये. मोठा फटका खेळण्याच्या नादात केवळ बॅटीचा आउटर एज घेत चेंडू गेला हवेमध्ये आणि यष्टीरक्षकानं मात्र या संधीला परावर्तित केलंय आणि फलंदाज मात्र बाद झाला. लखन भोईर बॅक टू द पॅव्हिलियन. पहिली मोठी शिकार गोलंदाजी करणारा गोलंदाज मंजित या गोलंदाजाला. पुन्हा एकदा तोच गोलंदाज मंजित सज्ज होतोय. त्यावेळेस मात्र स्ट्रायकर एंडला 3ऱ्या क्रमांकाचा फलंदाज अब्दुलच्या माध्यमातून. अब्दुल हा खेळाडू डावखुऱ्या हाताचा हा फलंदाज आहे. लेफ्ट राईट कॉम्बिनेशन मात्र यावेळेस मैदानावरती पाहायला मिळतंय, परंतु नॉन स्ट्रायकर एंडला असणारा विस्फोटक फलंदाज यावेळेस मात्र शशी जाधव. फॉरवर्ड डिफेन्सिव्ह फटका पाहायला मिळतोय. अतिशय वेगानं चेंडू आतमध्ये आणण्याचा प्रयत्न केला होता गोलंदाज मंजितचा. जर आपण विचार केला तर वेगानं चेंडू फेकणं हे त्याची ओळख आहे. टप्पा पडल्यानंतर चेंडू मात्र काहीसा आतमध्ये येतोय. डिफेन्सिव्ह मोड पाहायला मिळाला होता. पहिल्या चेंडूवर लखन भोईर सारखा मोठा फलंदाज गमावल्यानंतर मात्र या ठिकाणी आपण पाहतोय थोडस संघ आपल्याला बॅकफुटवर पाहायला मिळतोय, तो म्हणजे आरोही स्पोर्ट्स. आरोही स्पोर्ट्स संघासाठी ही लढत खूप महत्वपूर्ण लढत असणार आहे. या स्पर्धेमध्ये जर आपलं आव्हान कायम ठेवायचं असेल तर आरोही स्पोर्ट्स संघाला हा सामना मात्र जिंकावा लागेल. गोलंदाजीचा जर आपण विचार केला मंजित वरती विश्वास दर्शवला संघनायकानं नाणेफेक जिंकल्यानंतर प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेत असताना या आमिरा स्पोर्ट्स संघानं मात्र या ठिकाणी खूप चांगला खेळ या पहिल्या षटकामध्ये दाखवलाय. P1चं हे षटक आहे, पॉवर प्लेचं षटक, आणि या षटकामध्ये मात्र पुरता हातबल पाहायला मिळतोय. तर 3ऱ्या क्रमांकाचा फलंदाज अब्दुल. बॅक टू बॅक तिसरा निर्धाव चेंडू या ठिकाणी फेकला जातो. काहीशी कानमंत्रणा शशी जाधवचा जर आपण विचार केला नॉन स्ट्रायकिंग एंडला थोडासा खराब सुरुवात म्हणून उजव्या हाताच्या फलंदाजांना सुरुवात करणं अपेक्षित होतं. या मैदानाचा एकंदर जर आपण विचार केला तर उजव्या हाताच्या फलंदाजासाठी ओपन पद्धतीचं हे मैदान आहे, परंतु डावखुऱ्या फलंदाजाचा जर आपण विचार केला तर तितकासा सोयीस्कर हा मैदान आपल्याला डावखुऱ्या फलंदाजासाठी पाहायला मिळत नाही. यावेळेस मात्र टप्पा पडल्यानंतर चेंडू काहीसा लो राहतोय. चेंडू न खेळण्याचा निर्णय मात्र फलंदाजाने घेतलाय आणि या प्रयत्नामध्ये मात्र निर्धाव चेंडूचे होते. सांगता अतिशय वेगाने चेंडूचा मारा केला जातोय. वेग हे प्रमुख अस्त्र आहे या गोलंदाज मंजितचं, आणि का आपली निवड P1च्या षटकामध्ये केली गेली आहे याचं मूर्तिमंत उदाहरण मात्र यावेळेस मैदानावर उपस्थित क्रीडा रसिकांना दाखवतोय. हा जबरदस्त वेगाने चेंडू फेकणारा गोलंदाज मंजित. यावेळेस मात्र पुन्हा एकदा तोच निर्णय आहे आणि फलंदाज मात्र या ठिकाणी चकतोय. फलंदाज मात्र आणखीन एक निर्धाव चेंडू आपल्याला पाहायला मिळतो. षटक समाप्त होत आहे. दुसरं निर्धाव षटक या संपूर्ण स्पर्धेतला आपल्याला पाहायला मिळतं. गोलंदाज मंजितच्या माध्यमातून 1 षटक 1 निर्धाव 0 धावा आणि 1 फलंदाज बाद. हे कामगिरी आहे ते गोलंदाज मंजितची. अप्रतिम गोलंदाजी. P1च्या सत्रातलं हे सर्वात यशस्वी षटक आपण या मैदानावरती पाहतोय, कारण या अगोदर निर्धाव षटक फेकण्याचा विक्रम एका गोलंदाजाने केला होता, तो म्हणजे गोलंदाज अर्थातच सूर्य. हा गोलंदाज आपण या स्पर्धेच्या माध्यमातून पाहिला होता, ज्यानं 2 फलंदाज बाद करताना निर्धाव षटक फेकलं होतं, परंतु ते षटक क्रमांक 4 होतं. परंतु यावेळेस मात्र गोलंदाज मंजितनं ही किमया केली आहे. या स्पर्धेतलं दुसरं निर्धाव षटक फेकलंय ते गोलंदाज मंजितनं. P1चं षटक हाताळताना मात्र कोणत्याही प्रकारची धाव न देता एक महत्वपूर्ण फलंदाज बाद केलाय. पूर्णपणे बॅकफुटवर ढकललंय ते आरोही स्पोर्ट्स संघाला, परंतु आरोही स्पोर्ट्स संघाचा आशेचा किरण अर्थातच फलंदाज शशी जाधव मात्र अजूनही मैदानावर आहे. आणि यानंतर मात्र येणारा खेळाडू अर्थातच अमित भगत म्हणजे बबुल हा खेळाडू येणं बाकी आहे. तर पहिल्या षटकाच्या समाप्ती अखेर धावसंख्येवरती मात्र अद्यापही कोणत्याही प्रकारची धाव नाहीये. पहिलं षटक यशस्वी षटक हाताळलं गेलंय आणि यावेळेस मात्र कमबॅक करावं लागेल. जे मानसिक दडपण निर्माण केलंय पहिल्या षटकामध्ये त्या मानसिक दडपणामधून मात्र स्वतःला सावरावं लागेल. सकारात्मक दृष्टिकोन, योग्य शॉट सिलेक्शन आणि अर्थातच जर आपण विचार केला तर
नशिबाची साथ यावेळेस मिळणं गरजेचं असणार आहे. शॉर्ट ऑफ लाईन चेंडू होता, पूल काढायचा प्रयत्न, उजव्या एसटीच्या खूपच बाहेर निघणारा चेंडू, पंच बाहेर निघतायत, अवांतर चेंडूचा इशारा होतोय आणि या अवांतर धावेनं मात्र सांघिक धावसंख्येचं खातं खुलं होत आहे. संघाची एकूण धावसंख्या 1 गडी बाद, 1 ही धावसंख्या धाव फलकावरती. कमबॅक करावा लागणार आहे आरोही स्पोर्ट्स संघासाठीचा जर आपण विचार केला तर करो या मरो हा सामना, आणि या सामन्यामध्ये मात्र थोडंसं दडपण, मानसिक दडपण जरूर पाहायला मिळत आहे. परंतु या दडपणाला बळी न पडता आपला स्वाभाविक खेळ हा निश्चितपणे दाखवावा लागेल. या मैदानावरचा सर्वात सफलतम फलंदाज कोण असेल तर तो शशी जाधव, आणि या शशी जाधवला मात्र आपल्या नावारूपाला साजेचा खेळ या मैदानावर करावा लागेल. परंतु वाखाणण्याजोगी गोलंदाजी पहिल्या षटकामध्ये मंजित कडनं आणि त्याच्याच पावलावर पाऊल टाकताना अनिकेत देखील त्याच प्रकारची गोलंदाजी करतोय. त्यावेळेस मात्र फॉलो करण्याचा प्रयत्न होता फलंदाजाला, बॉडी लाईनला चेंडू आढळतोय आणि लेग बाईटच्या माध्यमातून आणखीन एक धाव फलकावरती अंकित केली जाते. संघाची एकूण धावसंख्या दुसऱ्या षटकाचा खेळ मार्गस्थ असताना 1 गडी बाद, 2 धावा धाव फलकावरती. अब्दुलचा जर आपण विचार केला 5 चेंडूंचा त्याला सामना केलाय आणि कोणत्याही प्रकारची धाव त्याला मैदानावरती उभारता आलेली नाहीये. अजूनही आपल्या वैयक्तिक 0 या धावसंख्येवरती खेळतोय. ज्यावेळेला आपल्या बॅटमधून मोठे फटके येत नसतील त्यावेळेला स्ट्राईक रोटेट करणं हे सगळ्यात प्रभावी अस्त्र मानलं जातं. चेंडूच्या लाईनमध्ये येणं गरजेचं आहे. फुटवर्कचा वापर नाहीये अब्दुलचा, आणि हेच कारण आहे की जागेवरून चेंडू भिरकावण्याच्या प्रयत्नामध्ये मात्र हा फलंदाज तब्बल 5 चेंडू निर्धाव खेळतोय. लखन मोहित 5 झाला होता आणि त्यानंतर मात्र तिसऱ्या क्रमांकावरती वर्णी लागली होती ती अब्दुलची. अजूनही जर पाहिलं तर रणनीती थोडीशी चुकलेली पाहायला मिळते ती आरोही स्पोर्ट्स संघाची. यावेळेस मात्र डाव्या एसटीला सोडून जाणारा चेंडू तिसरी अवांतर धाव फलकावरती पाहायला मिळते आणि या अवांतर धावेनं मात्र सांघिक धावसंख्येमध्ये बदल पाहायला मिळतो. संघाची एकूण धावसंख्या 1 गडी बाद, 3 धावा धाव फलकावर. गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होतोय. राईट आर्म राहून विकेट. यावेळेस मात्र लॉब केलाय चेंडूला लॉंग ऑन आणि लॉंग ऑफच्या मधून सेफेस्ट झोन ज्याला मानला जातो. चेंडू जातो 1 बाउंस सीमा रेषेच्या बाहेर. पहिला आत्मविश्वास पूर्ण फटका पाहायला मिळतोय. चौकारानं सुरुवात करतोय तो फलंदाज अब्दुल. लॉफ्टेड ड्राईव्ह खेळण्याचा निर्णय घेतला आणि या निर्णयामध्ये मात्र यशस्वी ठरला तो फलंदाज. चौकारानं सांघिक धावसंख्येला मात्र बळ पाहायला मिळतंय. संघाची एकूण धावसंख्या 7 धावा धाव फलकावरती. एकंदर जर आपण विचार केला या संपूर्ण स्पर्धेतला हा सर्वात प्रबळ दावेदार मानला जाणारा आरोही संघ, परंतु ज्या प्रकारचा खेळ या आरोही संघाने पहिल्या सामन्यामध्ये केलाय, खूप चांगली लढत त्याने दिली होती. अंतिम क्षणाला निसटता पराभवाला त्याला सामोरं जावं लागलं, कारण विजयाच्या उभाट्यावर एक वेळ होता हा संघ. यावेळेस मात्र चेंडू थोडंसं नैसर्गिक अडथळा जरूर पाहायला मिळतो. त्या ठिकाणाहून झेल घेण्याची संधी जरूर होती, परंतु ही संधी मात्र परावर्तित करता आली नाहीये. 1 धाव मिळते आणि एका धावेनं चौकार आल्यानंतर मात्र अब्दुलने स्ट्राईक रोटेट करण्याचं अत्यंत महत्वाचं काम केलं. प्रॉपर टायमिंग करता आलं नव्हता. शॉर्ट पूल करण्याचा प्रयत्न होता. जर हा चेंडू प्रॉपर टाइम झाला असता तर निश्चितपणे ऑन साइडला आणखीन एक चौकार स्क्वेअर क्षेत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळाला असता, परंतु 1 धाव मिळते. बहु बलवत्तर ठरते गोलंदाजाचं आणि या एका धावेनं मात्र सांघिक धावसंख्येमध्ये बदल पाहायला मिळतो. संघाची एकूण धावसंख्या 1 गडी बाद, 8 धावा. फलंदाज शशी जाधवचा जर विचार केला, एक आत्मविश्वास पूर्ण फटका जर या फलंदाजाच्या बॅट मधून आला तर हा फलंदाज वादळी खेळी या मैदानावरती करू शकतो. ही क्षमता या फलंदाजाची. यावेळेस मात्र पूल केलाय चेंडूला, परंतु चेंडू जातोय डिक्लेअर झोन मध्ये. पंचांचा इशारा निश्चितपणे या ठिकाणी येणं अपेक्षित आहे. डिक्लेअर रिझन मध्ये चेंडू आणि 1 धाव मात्र मिळते ती फलंदाज शशी जाधवला. एका धावेनं मात्र सांघिक धावसंख्येमध्ये बदल. संघाची एकूण धावसंख्या अजूनही एकेरी अंकामध्ये, अर्थातच 1 गडी बाद, 9 धावा धाव फलकावरती. दुसऱ्या षटकामध्ये आतापर्यंत धावांचा जर आपण विचार केला तर 9 धावा खर्च केल्यात. 4 चेंडू फेकलेत गोलंदाज अनिकेतनं, जो अनिकेत एक चांगला समालोचक देखील आहे, ज्याची साथ आम्हाला या ठिकाणी निश्चितपणे मिळाली होती. अनिकेत मोरे यावेळेस मात्र गोलंदाजीच्या बोलावरती पाहायला मिळतोय. रोडपाली बौद्धवाडी मधनं खेळणारा हा खेळाडू आणि खऱ्या अर्थानं खूप यंग टॅलेंटेड कमेंटेटर आहे. कमेंट्रीमध्ये खूप चांगले भवितव्य निश्चितपणे येणाऱ्या कालावधीमध्ये असणार आहे हे अनिकेत मोरेच्या माध्यमातून. यावेळेस मात्र फटका जबरदस्त टायमिंग, ऑन साईडला चेंडू बनवलाय. क्षेत्ररक्षक जरूर तैनात आहे. थोडंसं फंबल पाहायला मिळत आहे, त्याचा फायदा मात्र उचलला जातोय. 2 धावा येत आहेत या चेंडूवर आणि या 2 धावेच्या बराबरीने मात्र सांघिक धावसंख्येमध्ये बदल. संघाची एकूण धावसंख्या दुहेरी अंकामध्ये, अर्थातच दुसऱ्या षटकाचा खेळ मार्गस्थ असताना 5 चेंडूंच्या समाप्तीनंतर 1 गडी बाद, 11 धावा धाव फलकावरती.
11 धावा धावफलकावरती येत आहेत. अजूनही अंतिम चेंडू या षटकातील येणं बाकी आहे. गोलंदाज अनिकेतचा जर आपण विचार केला यावेळेस मात्र बॅक टू द बॉलर ड्राईव्ह गरंगळत चेंडू जातोय कार्पेटच्या साह्याने. अलॉंग द कार्पेट चेंडू खेळलाय. सफेद झोन ज्याला मानलं जातं. बॅक टू द बॉलर ड्राईव्ह आणि यावेळेस मात्र अंतिम चेंडूवरती मिळते एक धाव. एका धावेनं होते सांगता दुसऱ्या षटकाची आणि 2 षटकांच्या समाप्ती अखेर मात्र धावफलकावरती धावा आल्यात त्या 12 धावा धावफलकावरती. प्रतिषटक 6ची सरासरी मात्र या ठिकाणी राखली गेली आहे. परंतु या 2 फलंदाजांपैकी आक्रमणाचा धुरा सांभाळावी लागेल. कारण अजूनही जर आपण फलंदाजी पाहिली खूप मोठी फलंदाजी या संघामध्ये अतिशय खोलवर फलंदाजी असणारा हा आरोही स्पोर्ट्स संघ आहे. अमित भगत अर्थात बब्बूल सारखा खेळाडू अजूनही मैदानावरती येणं बाकी आहे ज्याच्यामध्ये क्षमता आहे आणि वेळोवेळी त्यानं सातत्यानं आपल्या संघासाठी खूप चांगली कामगिरी केली आहे. असा बब्बूल हा फलंदाज अजूनही येणं बाकी आहे. शशी जाधवचा जर आपण विचार केला या मैदानावरचा सर्वात सफलतम फलंदाज जर कोण असेल तर तो शशी जाधव आहे. अनेक विक्रमी खेळी ज्याच्या माध्यमातून या मैदानावरती आपण पाहिल्यात आणि या शशी जाधवला मात्र आपल्या नावावर त्याला साजेसा खेळ या ठिकाणी करावा लागेल. आक्रमण एका बाजूला करणं कारण अटॅक इज अ बेस्ट डिफेन्स हे क्रिकेटचं मूलमंत्र आहे आणि या मूलमंत्राचा या तंत्राचा वापर करावा लागेल. एका बाजूने आक्रमण हल्लाबोल करावा लागेल आणि जर पहिल्या सत्राचा आपण विचार केला तर 50 धावा जर धावफलकावरती आल्या तर त्या ठिकाणावर मात्र लढत देण्याची क्षमता या आरोही स्पोर्ट्स संघामध्ये. करो मरो सिच्युएशन असणारा हा सामना आजच्या दिवसातील ही दुसरी लढत आपण आरोही स्पोर्ट्सच्या माध्यमातून पाहतोय आणि खऱ्या अर्थाने या सामन्यानंतर आरोही स्पोर्ट्सचं भवितव्य हे या ठिकाणी या सामन्यामध्ये आपल्याला ठरणार आहे. आणि खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर ही अस्तित्वाची लढाई मात्र यावेळेस लढताना पाहायला मिळतोय हा आरोही संघ. अजूनही शशी जाधव सारखा मातब्बर खेळाडू मैदानावरती आहे. एकंदर जर आपण विचार केला अब्दुलचा एक चौकारानिशी जो खेळतो आपला वैयक्तिक 8 तर फलंदाज शशीचा आपण विचार केला तर जो खेळतो आपल्या वैयक्तिक 1 या धावसंख्येवर. संघाची एकूण धावसंख्या 2 षटकांच्या समाप्ती अखेर प्रतिषटक 6च्या सरासरीने 1 गडी बाद 12 धावा 2 षटक या ठिकाणी पूर्ण झाले. पण गोलंदाजीमध्ये परिवर्तन निश्चितपणे संभवतंय. गोलंदाजीच्या बदलावरती मंजित ऐवजी प्रशांतची वर्णी लागते. खऱ्या अर्थाने ही रणनीती आपण पाहतोय अमिरा स्पोर्ट्स संघाचा अर्थातच संघनायक ज्यांना ओळखलंय. थोडासा दबाव जरूर आहे. 3रं षटक आहे जिथे जास्त धोका पत्करला जाणार नाही आणि ही एक योग्य वेळ आहे आपल्या भात्यातील 3रा गोलंदाज वापरण्याची. यावेळेस मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न बॅटीचा आउटर घेत चेंडू जातो यष्टीरक्षकाच्या हातात. 2रा फलंदाज बाद. फलंदाज मात्र या ठिकाणी गमावलाय अब्दुलच्या माध्यमातून. वैयक्तिक 8 धावांची खेळी साकारणारा फलंदाज अब्दुल मात्र या ठिकाणी बाद होतोय आणि अब्दुल बॅक टू द पॅव्हिलियन झाल्यानंतर मात्र मैदानावरती आपल्याला पाहायला मिळतोय तर फलंदाज अमित भगत अर्थातच बबूलकडनं मोठी अपेक्षा असेल. अमिरा स्पोर्ट्स संघाचा जर आपण विचार केला तर नाणेफेक जिंकली होती. अमिरा स्पोर्ट्स संघाने प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला होता आणि या निर्णयाला सार्थ गोलंदाजी पहिल्या षटकामध्ये केली ती मंजितनं. या संपूर्ण स्पर्धेतलं 2रं निर्धाव षटक फेकलं आणि हे निर्धाव षटक फेकत असताना त्यानं एक महत्वपूर्ण कडी बाद केला तो अर्थातच लखन भोईरच्या माध्यमातून. त्यानंतर मात्र अब्दुलने पहिली धाव घेण्यासाठी तब्बल 5 चेंडू निर्धाव खेळला. त्यानंतर मात्र एक चौकार त्याच्या बॅटमधनं आला. 8 धावांचं योगदान दिलं 10 चेंडूंचा सामना करताना. परंतु अब्दुल धावगतीला वेग देण्याच्या प्रयत्नामध्ये मात्र या ठिकाणी बाद झाला. त्यानंतर अमित भगत अर्थातच बबूल यावेळेस आपल्याला मैदानावरती पाहायला मिळतोय. ही जोडी जर मैदानावरती अंतिम चेंडूपर्यंत राहिली तर विस्फोटक फलंदाजी करण्याची क्षमता या दोनही फलंदाजांमध्ये आहेत. एक निर्णय जो घेतलाय या ठिकाणी अमिरा स्पोर्ट्स संघाच्या संघनायकांना मंजित ऐवजी त्यानं प्रशांतचा वापर केला. म्हणजे मंजितला राखून ठेवलं स्लॉग ओव्हरसाठी. ज्या मंजितचा मनसुबा जो असणार आहे तो निश्चितपणे उंचावलेला असेल. कारण एखादा गोलंदाज ज्यावेळेला निर्धाव षटक फेकतो त्यावेळेला त्याचा आत्मविश्वास हा द्विगुणित झालेला असतो. यावेळेस मात्र खराब लाईन पाहायला मिळते. 1+1 अशा एकूण 2 धावा आणि या 2 धावा मात्र नवसंजीवनी देण्याचं काम करतायत. या सांघिक धावसंख्येला बळ मिळतंय. संघाची एकूण धावसंख्या मात्र जाऊन पोहोचते ती 2 गडी बाद
14 धावा धाव फलकावरती. प्रशांत जो तिसरा गोलंदाज या ठिकाणी वापरला गेलाय. 5 षटकांचा सामना आहे, 4 गोलंदाज वापरणं अनिवार्य आहे आणि ही योग्य वेळ आहे आपला तिसरा गोलंदाज वापरण्याची. या संधीचा मात्र सोनं करण्याचा प्रयत्न या अमिरा स्पोर्ट्स संघाच्या संघटनाकडनं. खूप चांगली रणनीती यावेळेस मात्र पाहायला मिळते, परंतु या 2 फलंदाजांना लवकरात लवकर तंबूचा रस्ता दाखवावा लागेल. दोनही विस्फोटक फलंदाज आहेत, अमित भगत आणि अर्थातच शशी जाधव. हे सर्वात सफलतम जोडी यावेळेस आपण मैदानावरती पाहतोय, परंतु थोडंसं मी म्हणेन की पेशन्स ठेवावे लागतील, थोडंसं धैर्य ठेवावं लागेल, थोडंसं खराब चेंडूची वाट पाहावी लागेल, चांगल्या चेंडूला सन्मान द्यावा लागेल, योग्य शॉट सिलेक्शन करावं लागेल आणि तरच आपला संघ हा सुस्थितीमध्ये येऊ शकतो. कारण हे दोन्ही खेळाडू जर आपण पाहिलं, या 2 खेळाडूंचा क्लास मात्र खूप सुंदर फलंदाजी करण्याची क्षमता या दोन्ही फलंदाजांमध्ये. यावेळेस मात्र पुन्हा एकदा ऑनसाईडला चेंडू वळवण्याचा प्रयत्न, पॉवर लाईनला चेंडू आदळतोय, कदाचित डाव्या एष्टीवर पिच होणारा चेंडू आणि हेच कारण आहे. पंच मात्र कोणत्याही प्रकारे या ठिकाणी निर्णय देत नाहीयेत. लेग बाईटचा इशारा जरूर येणं अपेक्षित आहे. लेग बाईटच्या माध्यमातून हे आणखीन एक धाव फलकावरती येते. ऑफ द बॅट कदाचित हा चेंडू असणार आहे, कारण अद्याप पंचांचा कोणता इशारा नाहीये. लाऊड अपील जरूर झालं होतं, परंतु लाईन जर आपण पाहिली चेंडूची किंचित डाव्या एष्टीवर सोडून जाणारी लाईन होती आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी मात्र बबूल अजूनही वैयक्तिक 0 धावसंख्येवरती नॉन स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळतोय. तर गोलंदाज प्रशांत मात्र चांगलं कमबॅक आपल्या गोलंदाजच्या माध्यमातून दाखवतोय. तोच गोलंदाज उंचपुरा गोलंदाज यावेळेस मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, पॉवर लाईनला चेंडू आदळतोय, जोरदार अपील, पंचांचं बोट आकाशाकडे आणि फलंदाज शशी जाधव मात्र बॅक टू द पॅव्हिलियन. मधल्या एष्टीच्या समोर सापडतोय फलंदाज आणि यावेळेस मात्र पंचांनी अपील उचलून धरलंय. फलंदाज शशी जाधव मात्र बाद झाला. आणखीन एक धक्का मिळतोय तो आरोही स्पोर्ट्स या संघाला. शशी जाधव ज्याच्याकडनं मोठी अपेक्षा केली गेली होती, देहबोली सांगते शशी जाधवची की हा चेंडू कदाचित उजव्या एष्टीच्या बाहेर चेंडू होता, शफल केलं होतं फलंदाजानं, परंतु पंच हे एक अतिशय क्वालिफाईड त्यांचं यावेळेस मात्र आपण मैदानावरती पाहतोय आणि त्यांच्या माध्यमातून बोट उंचावलं गेलं. फलंदाज मात्र बाद झाला. थोडीशी नाराजी जरूर आहे, परंतु आणखीन एक विस्फोटक फलंदाज यावेळेस मात्र मैदानावरती पाहतोय, अर्थातच फलंदाज रामाच्या माध्यमातून. यावेळेस मात्र तिसऱ्या पंचांची मागणी केली जाते. चेंडू या षटकातील चेंडूंचा जर आपण विचार केला, 4 चेंडू झाले आहेत, शेवटचे 2 चेंडू शिल्लक आहेत आणि धाव फलकावरती धावा आल्या आहेत. तर 3 गडी बाद, 15 धावा धाव फलकावरती. नमका फलंदाज रामा त्यावेळेस मात्र स्ट्रायकर एंडला एक विस्फोटक फलंदाज म्हणून ज्याची ख्याती आहे, ज्याची ओळख आहे, मोठे फटके खेळणं हे ज्याचं प्रमुख अस्त्र मानलं जातं. पाहूया यावेळेस मात्र रामाला आल्याला मोठी फटकेबाजी करावी लागेल. लोअर फुल चेंडू आणि फलंदाज पुन्हा एकदा बाद होत आहे तो रामा. मधल्या एष्टीच्या समोर सापडतो फलंदाज, पॅड लाईनला चेंडू केला होता आणि बॅक टू बॅक दुसरा फलंदाज या ठिकाणी बाद झालाय. आणखीन एक मोठा आदरा मिळतोय. 4था फलंदाज गमावलाय तो आरोही स्पोर्ट्स संघाला. थोडीशी बिकट अवस्था, विपरीत परिस्थिती निर्माण झाली. या षटकाचा जर आपण विचार केला तर 5 चेंडू या षटकातील झालेत, शेवटचा एक चेंडू शिल्लक आहे. तिसरं षटक मात्र यशस्वी षटक या ठिकाणी हाताळतोय तो गोलंदाज प्रशांत, कारण मंजितनं पहिलं षटक हाताळलं होतं, निर्धाव षटक आपण पाहिलं होतं या स्पर्धेतलं, दुसरं निर्धाव षटक आणि त्यानंतर मात्र 12 धावा खर्च केला तो गोलंदाज अनिकेत मोरेनं, ज्यामध्ये 1 चौकार आला होता, 2 अवांतर चेंडू होते, परंतु त्यानंतर मात्र गोलंदाजीसाठी आलेला गोलंदाज प्रशांतनं आपल्या संघाला सावरण्याचं काम केलंय. 2 महत्वपूर्ण फलंदाज त्यांना बॅक टू बॅक बाद केलेत, शशी जाधव आणि त्या पाठोपाठ रामासारखा फलंदाज त्याला तंबूच्या आश्रयाला पाठवलाय. तर 9 फलंदाज यावेळेस मात्र मैदानावरती आपण पाहतोय सचिनच्या माध्यमातून. सचिन सारखा खेळाडू यावेळेस मात्र कशा प्रकारचा खेळ करतोय हे बघणं थोडं उत्सुकतेचं असणार आहे, कारण नॉन स्ट्रायकिंग एंडला उभा असलेला अमित भगत मात्र या अंतिम चेंडूवरती कोणत्याही प्रकारे धाव न घेण्याचा मानस दाखवणार आहे. पाहूया चेंडू वळवलाय मनगडाच्या साह्यानं, डिक्लेअर झोन मध्ये चेंडू जातोय आणि डिक्लेअर झोन मध्ये चेंडू गेल्यानंतर मात्र 1
एक धाव या ठिकाणी निश्चितपणे धाव फलकावरती मिळते. तिसरं षटक समाप्त होतंय. 3 षटकांच्या समाप्ती अखेर धाव फलकावरती धावा येतात त्या 16 धावा. 4 फलंदाज बाद झाले आहेत. लखनचा जर आपण विचार केला सामन्याच्या पहिल्या चेंडूवरती बाद झाला होता वैयक्तिक 0 धावसंख्येवर. त्यानंतर जर आपण विचार केला तर दुसरा फलंदाज गमावला अब्दुलच्या माध्यमातून ज्यानं 10 चेंडूत 8 धावांचं योगदान दिलं. एक चौकार त्यानं खेचला आणि त्यानंतर मात्र बाद झाला फलंदाज शशी जाधव. 3 चेंडूमध्ये त्यानं फक्त 1 धावाचं योगदान दिलं. तर त्या पाठोपाठ बाद झाला फलंदाज रामा ज्यानं 1 चेंडूमध्ये 0 धावांचं योगदान दिलं. 4 फलंदाज आघाडीचे गमावल्यानंतर थोडासा बॅकफुटवर पाहायला मिळतोय तो अर्थातच आरोही स्पोर्ट्स संघ. करिअर सिच्युएशन असणारा हा सामना आणि या सामन्यामध्ये मात्र काहीतरी वेगळं चमत्कार या मैदानावरती करावा लागेल. अमित भगत हा एकमात्र आशेचा किरण यावेळेस आपल्याला मैदानावरती पाहायला मिळतोय. बबुल जो नॉन स्ट्रायकिंग एंडलाय त्या स्ट्रायकर एंडलाय तो फलंदाज अर्थातच सचिन. या 2 गोलंदाजांवरती पूर्णपणे दिसतो असेल. गोलंदाजीमध्ये मात्र यावेळेस आपल्याला पाहायला मिळतोय गोलंदाज मंजित. ज्या मंजितला राखून ठेवलं होतं अंतिम 2 षटकांमध्ये त्याचा वापर केला जाणार हे चिन्ह आपल्याला तिसऱ्या षटकामध्ये पाहायला मिळाले होते जिथं मंजित ऐवजी प्रशांतचा वापर केला गेला आणि रणनीती मात्र या ठिकाणी पाहायला मिळाली. तोच गोलंदाज ज्यानं दुसरं निर्धाव षटक फेकलं या संपूर्ण स्पर्धेतलं. मंजितचा हा शॉर्ट ऑफ लेन चेंडू होता. पुल केलाय चेंडूला डीप स्कोर लेग आणि मिड विकेटच्या मध्ये चेंडू अडवला जातोय. तोपर्यंत मात्र पुरेसा अगदी या दोन्ही फलंदाजांकडे 1 धाव एकवटली जाते. स्ट्राईक रोटेट करण्याचं अत्यंत महत्वाचं काम यावेळेस मात्र फलंदाज सचिनच्या माध्यमातून होत आहे आणि या 1 धावेला मात्र स्ट्रायकर एंडवर येण्याची संधी मिळते ती फलंदाज बबुल याला. पहिल्या बबुल कडनं अपेक्षा असणार आहे अजूनही 11 चेंडूंचा खेळ येणं बाकी आहे आणि बबुल जर या मैदानावरती 11 चेंडू उभा राहिला तर मात्र एक मोठी धावसंख्या हा खेळाडू जरूर उभारू शकतो. शेवटचं आणि एकमात्र आशेचा किरण यावेळेस मात्र आपण मैदानावरती पाहतोय अमित भगत अर्थातच बबुलच्या माध्यमातून. आरोही स्पोर्ट्स संघाचा जर आपण विचार केला खूप चांगली धारदार गोलंदाजी या संघामध्ये. यावेळेस मात्र अमितला मोठा फटका शॉर्ट पूल पाहायला मिळतोय. जबरदस्त टायमिंग चेंडू जातोय सीमा रेषेच्या बाहेर. दणदणीत षटकार. या षटकाराला मात्र आपलं सांघिक धावसंख्येला बळ मिळतं. संघाची एकूण धावसंख्या जाऊन पोहोचते ती 4 गडी बाद 23 धावा धावफलकावरती. ज्याप्रमाणे हा चेंडू बॅटच्या पट्ट्यामध्ये आला टाळ्यांचा कडकडाट आपण या मैदानावरती अनुभवला. ही ओळख आहे या बबुल खेळाडूची आणि म्हणूनच तर या खेळाडूनं खूप लोकप्रियता मिळवली आणि खऱ्या अर्थानं खूप लोकप्रिय खेळाडू या मैदानावरचा ठरतोय तो फलंदाज बबुल. पूर्णपणे भिस्त असणार आहे या बबुलवरती. अजूनही येणाऱ्या चेंडूंमध्ये मोठी खेळी साकारू शकतो. पुन्हा एकदा चेंडू खराब लाईन त्यावेळेस मात्र पूर्णपणे दबाव निर्माण केलाय. गोलंदाज मंजित वरती आक्रमण करायला सुरुवात केली आहे आणि का आपल्याला या मैदानावरती सर्वोत्तम खेळाडू मानतात याची ओळख मात्र या खेळाडूंना पटवून दिली आहे. बॅक टू बॅक दुसरा खणखणीत षटकार आणि या षटकाराला मात्र सांघिक धावसंख्येमध्ये बदल पाहायला मिळतोय. 4 गडी बाद 29 धावा धावफलकावरती यावेळेस मात्र पाहायला मिळतात. फलंदाज बबुलचा जर आपण विचार केला तर खूप चांगलं योगदान त्याने नेहमी सातत्यानं आपल्या संघासाठी दिलंय आणि अतिशय प्रतिभावान हा खेळाडू यावेळेस मात्र आपल्याला मैदानावरती पाहायला मिळतोय. आणि सुरुवातीलाच आपण उल्लेख केला होता आमच्या समोर बॅक टू बॅक 2 षटकार आलेत या ठिकाणी आणि खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा मी म्हणेन की या खेळाडूच्या डगआउट मध्ये आनंदाचं वातावरण आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. बबुल एक अतिशय प्रतिभावान खेळाडू आहे. बॅक टू बॅक 2 षटकार त्याला लगावले परंतु या खेळामध्ये त्याला सातत्य राखावं लागेल. जबाबदारीनिशी फलंदाजी करावी लागेल. असं नाहीये की प्रत्येक चेंडूवरती तुम्ही चौकार आणि षटकारच खेचायला पाहिजे. एकेरी आणि दुहेरी धावा देखील तितक्याच महत्वपूर्ण ठरू शकतात या सामन्यामध्ये. कारण बबुलनं उर्वरित 9 चेंडू मैदानावरती उभं राहणं अपेक्षित असणार आहे. आरोही स्पोर्ट्स संघाच्या संघनायकाचा जर आपण विचार केला तर बबुल हा स्वतः संघनायक आहे आणि असं म्हटलं जातं कॅप्टन इज लीडिंग फ्रॉम द फ्रंट. संघनायकाला मात्र या ठिकाणी पूर्णपणे
या सामन्यामध्ये अग्रेसर व्हावं लागेल. बॅक टू बॅक 2 षटकार आले आहेत. 4 चेंडूंमध्ये 12 धावांचं योगदान दिलंय बबूलनं स्वतःला थोडंसं डिमोट केलं होतं. पहिल्या सामन्यामध्ये तो सलामी फलंदाजाच्या भूमिकेमध्ये आपण पाहिलं होतं, परंतु या सामन्यामध्ये, या महत्त्वपूर्ण सामन्यामध्ये मात्र या खेळाडूला आपण 4थ्या क्रमांकावरती फलंदाजी करताना पाहतोय. आणि 4थ्या क्रमांकावरती फलंदाजी करत असताना 2 षटकारानं मात्र त्यानं उपस्थितांची पुन्हा एकदा मनात जिंकली आहेत. परंतु या खेळाडूला संयम राखावा लागेल, थोडंसं पेशन्स या मैदानावरती दाखवावे लागतील. जिथे चांगला चेंडू असेल आणि यावेळेस मात्र बॅकफुटला गेला, वेट केलाय पूर्णपणे. आपण जर पाहिलं तर जबरदस्त गडागाठी प्रहार आणि चेंडूमध्ये इतका जोरदार प्रहार होता की खेळाडूला हा चेंडू चकवतोय आणि सीमा रेषेच्या बाहेर धनधनीत चौकार पाहायला मिळतोय. बॅक टू बॅक 2 षटकारानंतर आपल्याला हा चौकार पाहायला मिळतोय. थोडासा बॅड बाउन्स जरूर पाहायला मिळाला आणि त्याचाच परिणाम नशिबाचा चौकार मिळतोय. तर बबूल याला या चौकाराने मात्र संघाची एकूण धावसंख्या जाऊन पोहोचते ती 33 धावा धाव फलकावरती. 4 गडी बाद 33. कॉन्फिडन्स लेवल मात्र या ठिकाणी उंचावलेली असेल या बबूल फलंदाजाची आणि आपला क्लास मात्र या मैदानावरती दाखवतोय. ब्रँडेड फटके त्याच्या बॅटमधून आपल्याला पाहायला मिळतात. तोच फलंदाज यावेळेस मात्र पुन्हा एकदा बॅकफुटला गेलाय. गुडलँड स्पॉटवरून चेंडूला उसळी देण्याचा प्रयत्न, पण तो या चेंडूवरती एकदा वेळा अपेक्षित होतं कृष्णा, कारण हा 5वा चेंडू होता या षटकातील आणि यानंतरचा चेंडू हा अंतिम चेंडू असणार आहे. म्हणजे सचिनला खुलं लायसन असेल या चेंडूवरती तुम्ही आक्रमण करायचंय. एकेरी दुहेरी स्वरूपाची धाव आपल्याला या चेंडूवरती नको आहे. चौकार किंवा षटकावर जर या चेंडूवरती आला तर ती जमेची बाजू असू शकते ती आरोही स्पोर्ट्स संघासाठी. या एका धावेने मात्र सांघिक धावसंख्येमध्ये बदल पाहायला मिळतो. 34 धावा धाव फलकावरती आल्यात. मंजित मात्र या षटकामध्ये महागडा गोलंदाज ठरतोय, परंतु सुंदर कमबॅक, जबरदस्त गोलंदाजी निश्चितपणे म्हणता येणार नाहीये. उजव्या एटीच्या बाहेर निघणारा चेंडू 55 तर चेंडू घोषित करतायत. 35 या धावसंख्येपर्यंत मजल मारतोय हा आरोही स्पोर्ट्स संघ. 4थ्या षटकाचा खेळ या ठिकाणी सुरू आहे. मंजित ज्यानं पहिलं षटक हाताळलं होतं या संपूर्ण स्पर्धेतलं दुसरं आणि या सामन्यातलं पहिलं निर्धाव षटक फेकण्याचा मान ज्या गोलंदाजानं मिळवला होता तोच गोलंदाज मात्र यावेळेस थोडासा महागडा गोलंदाज ठरतोय. परंतु चेंज ऑफ पेस करण्याच्या प्रयत्नामध्ये पुन्हा एकदा दिशा भरकटला. बॅक टू बॅक दुसरा अवांतर चेंडू या ठिकाणी फेकला जातो आणि हेच क्रिकेटची विचित्रता आहे. हेच क्रिकेटचं खऱ्या अर्थानं स्वरूप आहे. अनिश्चितता हे क्रिकेटच्या लोकप्रियतेचं प्रमुख कारण आहे. कारण आपण आज पाहतो भारताचा नॅशनल खेळ, राष्ट्रीय खेळ जरी हॉकी असला तरी क्रिकेट खूप मोठ्या प्रमाणामध्ये खेळलं जातं, कारण क्रिकेटमधील अनिश्चितता हे क्रिकेटच्या लोकप्रियतेचं एक प्रमुख कारण आहे. ज्या मंजितनं पहिलं षटक निर्धाव फेकलं त्या मंजितला मात्र 4थ्या षटकामध्ये या ठिकाणी आक्रमणाचा सामना करावा लागला. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न होता, शेवटच्या क्षणाला नकार दिलाय. अर्थातच बबूलनं खूप चांगला निर्णय निवडणं या ठिकाणी या दोन्ही फलंदाजांचा, कारण या सिच्युएशनला एखादा फलंदाज गमावणं आपल्या संघाला थोडंसं धोकादायक ठरू शकतं. 4 षटकांची होते सांगता आणि 4 षटकांच्या समाप्ती अखेर धाव फलकावरती धावा येतात 37. म्हणजे गोलंदाज मंजितचं हे षटक मात्र अतिशय महागडं षटक ठरतंय. एकूण 21 धावा या षटकामध्ये पाहायला मिळतात, ज्यामध्ये 2 षटकार 1 चौकार खेचला गेलाय आणि 2 अवांतर चेंडू देखील आपण या षटकामध्ये पाहिले. तब्बल 21 धावा या षटकामध्ये आल्या आहेत आणि 2 षटकांच्या समाप्ती अखेर 4 षटकांच्या समाप्ती अखेर जर आपण पाहिलं तर धाव फलकावरती धावा आल्या आहेत त्या 37 धावा. तर 37 धावा एक सन्मानजनक स्थिती जरूर या ठिकाणी प्राप्त केली आहे या आरोही स्पोर्ट्स संघाला, कारण ज्या पद्धतीने सुरुवात झाली होती कृष्ण त्यावेळेला असं वाटलं होतं की कदाचित हा संघ 30 किंवा 28-30 धावांमध्ये आपला डाव उरकतोय की काय, परंतु जी घडाघाती खेळी बबूलनं या मैदानावरती साकारली आणि त्याचबरोबर जर आपण विचार केला तर अब्दुलने देखील 8 धावांचं योगदान दिलं. हालाकी पहिली धाव घेण्यासाठी त्याला तब्बल 5 चेंडू वाट पाहावा लागला, परंतु त्यानंतर मात्र त्याच्या 8 धावा देखील तितक्याच महत्त्वपूर्ण धावा हे निश्चितपणे पाहायला मिळाल्या. अंतिम षटक कोण घेऊन येतोय गोलंदाजीच्या बोल्यावरती? गोलंदाज विशाल, एक अतिशय वेगवान गोलंदाज विशालच्या माध्यमातून आपण पाहतोय. यावेळेस मात्र काऊ कॉर्नर रिजन मध्ये चेंडू तटवलाय, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी सज्ज होतोय. चेंडू मात्र सीमा रेषेलगत अडवला जातोय. अद्याप त्या ठिकाणी इशारा पंचांचा येणं अपेक्षित आहे, कारण त्या ठिकाणी काही क्रीडा रसिक आहेत ज्यांचा इशारा काहीसा वेगळा आपल्याला जरूर पाहायला मिळाला होता. यस अंपायर
चौकार. थँक्यू. चौकार या ठिकाणी पंचांचा इशारा येतोय, कारण जवळपास सीमा रेषेला हा चेंडू स्पर्श झाला होता आणि या 4 धावा मात्र मिळत आहेत. पहिल्या चेंडूवरती आलाय चौकार. सकारात्मक सुरुवात पाहायला मिळाली आहे. विशालचं स्वागत मात्र चौकाराने केलंय. पुन्हा एकदा लॉफ्ट करण्याचा प्रयत्न. चेंडू हवेमध्ये. क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली झेल मात्र सुटतोय आणि दुसरी धाव घेण्याचा निर्णय मात्र या ठिकाणी नकार दिलाय बबूलनं, कारण अंतिम षटक आहे आणि अंतिम षटकामध्ये हाडामारी करणं गरजेचं आहे. एक धाव मात्र येते. एकूण जर आपण विचार केला तर 42 धावा धावफलकावरती नोंदवल्या जात आहेत आणि या 42 धावांच्या मदतीनं मात्र एक सन्मानजनक स्थिती जरूर प्राप्त केली आहे. ती या आरोही स्पोर्ट्स संघाला ज्या ठिकाणाहून लढत दिली जाऊ शकते आपल्या गोलंदाजासाठी काही ना काहीतरी जरूर या सामन्यामध्ये पाहायला मिळते. ओव्हर 1 प्रतीचा चेंडू होता. ज्यावेळेस मात्र कदाचित संधी हुकली आहे. यष्टीरक्षकांना हा झेल कदाचित सुटलाय. बॅटीची आउटरेज घेऊन जाणारा हा चेंडू. एक धाव मात्र निश्चितपणे मिळते आणि या एका धावेनं पुन्हा एकदा स्ट्राईक रोटेट होते. अमित भगत अर्थातच बबूल होते नॉन स्ट्रायकिंग एंडला आणि स्ट्रायकर एंडला असेल तर फलंदाज सचिनचा जर आपण विचार केला एक चौकाराच्या मदतीनं वैयक्तिक 8 या धावसंख्येवरती नाबाद खेळी साकारतोय, तर संघाची एकूण धावसंख्या 43 धावा यावेळेस मात्र धावफलकावरती पाहायला मिळत आहेत. चौथा फलंदाज या ठिकाणी बाद झाला होता, ज्यावेळेला एकूण जर आपण विचार केला तर 14 धावा धावफलकावरती होत्या आणि त्यानंतर मात्र या 2 फलंदाजांमध्ये खूप चांगली भागीदारी, खूप चांगली पार्टनरशिप, ज्या पार्टनरशिपची गरज होती ती पार्टनरशिप मात्र या दोनही खेळाडूंनी या मैदानावरती साकारली आणि खऱ्या अर्थानं आपल्या संघाला सुस्थितीमध्ये नेऊन पोहोचवण्याचं काम या 2 फलंदाजांना केलंय. अजूनही जर आपण विचार केला तर अंतिम 2 चेंडूंचा खेळ येणं बाकी आहे आणि बबूलच्या बॅटमधून एखाद दुसरा षटकार किंवा एखाद दुसरा चौकार हा अपेक्षित असणार आहे. त्यावेळेस मात्र ओव्हर 1 प्रतीचा चेंडू ऑन साइडला चेंडू वळवायचा होता. कदाचित डावे एष्टीला सोडून जाणारा चेंडू आहे आणि पंचांचा इशारा मात्र येतोय अवांतर धावेचा. संघाची एकूण धावसंख्या 45 धावा धावफलकावरती 4 गडी बाद 14 ही अवस्था असताना त्या ठिकाणावर मात्र 4 गडी बाद 45 पर्यंत मजल मारते. तब्बल 31 धावांची भागीदारी या दोनही खेळाडूंमध्ये आणि खऱ्या अर्थानं आपल्या संघाला अडचणीमध्ये असताना सावरण्याचं काम केलंय. या बबूल भागात पुन्हा एकदा शॉर्ट चेंडू होता, पुल केलाय क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली आणि फलंदाज बबूलची खेळी मात्र संपुष्टात. 5वा फलंदाज या ठिकाणी गमावलाय, परंतु बाद होण्यापूर्वी या खेळाडूंना आपले जोहर या मैदानावरती दाखवले आणि खऱ्या अर्थानं जर आपण विचार केला तर खूप चांगला खेळ या खेळाडूने या मैदानावरती साकारलाय. तब्बल आमचे साथी स्कोरर कृष्ण थापा आम्हाला सूचित करतायत की 9 चेंडूत 18 धावांची बहारदार खेळी या फलंदाज अमित भगतनं या मैदानावरती साकारले, ज्यामध्ये 2 षटकार 1 चौकाराच्या मदतीनं या 18 उपयुक्त धावा ज्यानं उभारल्या आणि आपल्या संघ अडचणीमध्ये असताना तारणहार म्हणून जो मैदानावरती गेला आणि खऱ्या अर्थानं जर आपण विचार केला तर आपल्या संघाला सुस्थितीमध्ये नेऊन पोहोचवण्याचा की जिथून आपले गोलंदाज लढत देऊ शकतात ही लढत मात्र या ठिकाणी पाहायला मिळते. संघाची एकूण धावसंख्या 45 धावा आणि या षटकाचा जर आपण विचार केला तर तब्बल 5 चेंडू झाले आहेत. शेवटचा अंतिम चेंडू या ठिकाणी शिल्लक आहे. स्ट्रायकर एंडला असेल फलंदाज इम्रान. यावेळेस मात्र इम्रान बॅकफुटला जातोय. पंच करण्याचा प्रयत्न होता, थोडंसं खराब कलेक्शन पाहायला मिळतंय, परंतु पंचांचं बोट आकाशाकडे आणि 6वा फलंदाज या ठिकाणी गमावला. 45 धावा धावफलकावरती आल्यात, पण ते 46 धावांचं लक्ष असेल ते अमिरा स्पोर्ट्स या संघासमोर. 5 षटकं आणि 46 धावा ज्या ठिकाणावर आरोही स्पोर्ट्स हा संघ लढत देऊ शकतो, कारण पहिल्या सामन्यात आपण पाहिलं 36 धावा उभारल्या होत्या, 37 धावांचं लक्ष होतं आणि तो सामना अंतिम षटकापर्यंत रंगला होता. पण तेच धारदार गोलंदाजी हे प्रमुख अस्त्र मानलं जात आहे या आरोही स्पोर्ट्स संघाचं. सर्वात प्रबळ दावेदार संघ म्हणून ज्या संघाची ओळख आहे, खऱ्या अर्थानं सामन्याला कलाटणी देणारं षटक ठरलं ते 4थं षटक, ज्यामध्ये 21 धावा आल्या आणि त्या ठिकाणावर मात्र या सामन्यामध्ये कमबॅक केलं ते आरोही स्पोर्ट्स संघानं. आता मात्र खेळाचा उत्तरार्ध या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. मोठ्या संख्येनं क्रीडा रसिक या मैदानावरती या क्रिकेटचा आनंद लुटताना आपण या मैदानावरती पाहतोय. ICPL अर्थातच इंटर कॉलनी प्रीमियर लीग
पर्व पहिले ही स्पर्धा आपण पाहतोय. एक स्वप्न पाहिलं होतं आदिल खान आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी की आपल्या विभागातील इंटर कॉलनी विभागातील खेळाडूंना एक हक्काचं व्यासपीठ असावं जिथे प्रतिभावान आणि उदयोन्मुख खेळाडूंना आपली प्रतिभा दाखवण्याची संधी मिळावी. आणि या स्वप्नातून साकारलेली ही ICPL स्पर्धा आपण पाहतोय इंटर कॉलनी प्रीमियर लीगच्या माध्यमातून. आणि जो सुरुवातीचा जर आपण विचार केला या सामन्याचा तर आरोही संघ कुठेतरी बॅकफुटवर होता. पहिल्या षटकानंतर मात्र पूर्णपणे विपरीत परिस्थिती निर्माण झाली होती. पहिल्या 2 षटकांमध्ये फक्त 12 धावा आल्या होत्या आणि त्यानंतर मात्र त्या ठिकाणाहून आपल्या संघाला सावरण्याचं काम केलं ते अमित भगत अर्थातच बबुल आणि फलंदाज सचिन याला. सचिनने नाबाद खेळी साकारली वैयक्तिक 9 धावांची आणि बबुलनं मात्र 9 चेंडूत 18 धावांची उपयुक्त खेळी साकारली. आणि या 2 फलंदाजांच्या खेळीच्या बळावरती मात्र आरोही संघ कुठेतरी सुस्थितीमध्ये पाहायला मिळाला. 45 धावा उभारल्या गेल्यात आणि विजयासाठी मात्र लक्ष असणार आहे 46 धावांचं. तर यावेळेस मात्र खेळाचा उत्तरार्ध या ठिकाणी सुरू होतोय. असेल न्यायचं रे एक आयसेल आपलंच आहे. तर निश्चितपणे खेळाच्या उत्तरार्धाकडे आपण वळतो आहोत. 30 चेंडू आणि 46 धावा. चेंडू आणि धावांमध्ये फारसं मोठं अंतर निश्चितपणे नाही. आमच्या समाजात जोडले गेले पुन्हा एकदा विकी नांगरे पाटील ज्यांच्या माध्यमातून आपण खूप चांगलं समालोचन तर निश्चितपणे या ठिकाणी चेंडू परीक्षण केले जाते. चला आपण सामन्याला लगेच सुरुवात करायची. तमाम क्रीडा रसिकांचं आमच्या व्यासपीठावरती उपस्थित मान्यवरांचं आणि सर्व क्रिकेट खेळाडूंचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून विजयासाठी 46 धावांचं लक्ष्य गाठायचं आहे. 30 चेंडू आणि 46 धावा. चेंडू आणि धावांमध्ये 16चं अंतर आहे परंतु या 16च्या अंतराला विजयी अंतर करावं लागेल. गोलंदाजीचा जर आपण विचार केला तर लखन भोईर एकाच टप्प्यावर दोनही दिशेला चेंडू वळवण्याची क्षमता, विविधता, मिश्रण हे त्याच्या गोलंदाजीचं वैशिष्ट्य आहे. लखन भोईर किंवा शशी जाधवची 2 षटकं या सामन्यामध्ये निर्णायक ठरू शकतात. या सामन्याला कलाटणी देणारं षटक फेकण्याची क्षमता या दोनही गोलंदाजांमध्ये आहे आणि परिस्थिती अनुरूप कोणता गोलंदाज या ठिकाणी 2 षटकं फेकणार. कारण पहिल्या सामन्यामध्ये आपण पाहिलं लखन भोईरने 2 षटक हाताळली होती, शशी जाधवने 1 षटक हाताळलं होतं परंतु दुसऱ्या षटकामध्ये थोडासा महागडा ठरला होता तो लखन भोईर. परंतु यावेळेस मात्र शशी जाधव सारखा विकल्प त्यांच्या समोर आहे आणि एकंदर जर आपण विचार केला तर खूप चांगली गोलंदाजी, धारदार गोलंदाजी यावेळेस मात्र असणार आहे ती आरोही स्पोर्ट्स संघासमोर. म्हणजे अमिरा स्पोर्ट्ससाठी आव्हान तितकंसं सोपं नसणार आहे. या 46 धावा उभारताना मात्र प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागेल ती या अमिरा स्पोर्ट्स संघाला. निश्चितपणे दत्तात्रय बोराटे अर्थातच नागोरी त्याला खूप चांगलं. तर सामन्याचा उत्तरार्ध या ठिकाणी सुरू होते. गोलंदाज लखन भोईर पहिला चेंडू लॉफ्ट केलाय. क्षेत्ररक्षक शशी जाधव त्या ठिकाणी मात्र चेंडू जातो 1 बाउंस सीमारेच्या बाहेर. तर निश्चितपणे या ठिकाणी आपण पाहतोय पारितोषिक मात्र आली आहेत कारण तर पहिल्या चेंडूवरती मात्र लखन भोईरचं आक्रमण केलं. स्ट्रायकर एंडला फलंदाज भूषण आणि नॉन स्ट्रायकर एंडला असेल तर फलंदाज विशाल आणि भूषण विकास. नॉन स्ट्रायकिंग एंडला आणि स्ट्रायकर एंडला असेल तर फलंदाजचा भूषणनं मात्र स्वागत केलंय चौकारानं. लखन भोईरचा पुन्हा एकदा लॉफ्ट केलाय चेंडूला. यावेळेस मात्र चेंडू हवेमध्ये थोडंसं वळण की खराब क्षेत्ररक्षण या छोट्या छोट्या चुका आहेत ज्या वेळीच सुधाराव्या लागतील. आरोही स्पोर्ट्स संघाचा जर आपण विचार केला तर आरोही स्पोर्ट्स संघाला मात्र या ठिकाणी 2 संधी आल्या होत्या. एक संधी पहिली जर आपण पाहिलं लॉंगनच्या क्षेत्रामध्ये 1 बाउन्स तर प्रत्येक खेळाडूला या ठिकाणी सुवर्ण संधी आहे. अमिरा स्पोर्ट्स ज्याचे ओनर आहेत अली मोबाईल्स यांच्या
तर अली मोबाईल्स अर्थातच भल्ला यांच्याकडनं प्रत्येक षटकारासाठी 100 रुपयाचं पारितोषिक असणार आहे. पारितोषिकांची खैरात हे निश्चितपणे पाहायला मिळते आमच्या मान्यवरांच्या वतीनं. अर्थातच अमिरा स्पोर्ट्ससाठी ही सुवर्ण संधी असेल. प्रत्येक षटकाराला 100 रुपयाचं पारितोषिक, हे सुवर्ण संधी सर्वच खेळाडूंना. परंतु यावेळेस मात्र पहिल्या चेंडूवर चौकार आलाय, त्यानंतर आल्यात 2 धावा आणि त्यानंतरच्या चेंडूवरती मात्र 1 धाव. चांगला क्रिकेट पाहायला मिळतोय तो अमिरा स्पोर्ट्स संघाकडे. 46 धावांचा यशस्वी पाठलाग कशा पद्धतीने केला जातोय हे मात्र खेळाच्या उत्तरार्धामध्ये आपण पाहतोय. लखन बोईरवरती आक्रमण केलंय, हल्ला बॉल केलाय. T1च्या षटकामध्ये जास्तीत जास्त धावा उभारण्याचा मानस यावेळेस मात्र घेऊन मैदानामध्ये उतरलेली ही सर्वोत्तम खेळाडूंची जोडी भूषण आणि विकासच्या माध्यमातून. विकास खेळतोय आपले वैयक्तिक 1, तर फलंदाज भूषण हा खेळतोय आपल्या वैयक्तिक 7 या धावसंख्येवर. संघाची एकूण धावसंख्या 8 धावा धावफलकावर. यावेळेस मात्र पुन्हा एकदा लॉब केलाय शशी जाधव, चेंडू खाली. पुन्हा एक वर पाहतोय, दुसरा झेल सुटतोय तो शशी जाधव कडनं. थोडासा खराब दिवस क्रिकेट मधला आज आपण म्हणता येईल तो शशी जाधव साठी. कारण पहिल्या सत्रामध्ये आपण पाहिलं शशीकडनं अपेक्षा केली गेली होती की मोठी खेळी साकारणार, परंतु त्याला मोठी खेळी साकारता आली नव्हती. आणि त्यानंतर मात्र 2 सोपे झेल सोडले गेले आणि या 2 झेलवरती एकूण धावा आल्या त्या 4 धावा. या 4 धावा येणाऱ्या कालावधीमध्ये खूप महत्वपूर्ण असणार आहेत, कारण ह्या छोट्या छोट्या चुका आपल्या संघाला पराभवाच्या गर्तेमध्ये ढकलणाऱ्या चुका ठरतील. गोलंदाज लखन पुन्हा एक वार तयार. त्यावेळेस मात्र शॉर्ट बॉल केलाय चेंडूला. डिक्लेअर झोन मध्ये चेंडू जाणार की काय, क्षेत्ररक्षक दूरवरून येतोय, चेंडूची उचल होईल तोपर्यंत मात्र फलंदाज 2 धावा पूर्ण करतोय की काय, अजूनही पंचांचा इशारा निश्चितपणे येणं अपेक्षित आहे. पंचांचं बोट आकाशाकडे आणि फलंदाज मात्र बाद. पहिला फलंदाज गमावलाय तो अमिरा स्पोर्ट्स संघाला. निश्चितपणे आपण पाहतोय या स्पर्धेचे प्रमुख आयोजक आणि पंचांच्या भूमिकेमध्ये, स्कोरलेग पंचांच्या भूमिकेमध्ये आदिल खान यांना पाहू शकतो. खूप चांगला निर्णय, त्याने पूर्णपणे आपला वेळ घेतलाय आणि त्यानंतर मात्र डिसिजन दिलं. फलंदाज बाद, टॉपिंग क्रीजच्या बाहेर सापडतो फलंदाज. पहिली विकेट गमावली आहे ती अमिरा स्पोर्ट्स संघानं. अर्थातच अमिरा स्पोर्ट्स संघाचा जर आपण विचार केला 46 धावांचा पाठलाग करत असताना सांघिक 11 या धावसंख्येवरती मात्र पहिला हादरा मिळालाय. फलंदाज बाद झालाय भूषणच्या माध्यमातून. दुसरी धाव घेताना मात्र फलंदाज भूषण या ठिकाणी बाद झालाय आणि संघाची एकूण धावसंख्या जर आपण विचार केला 11 धावा धावफलकावरती आल्यात. इथून देखील कमबॅक केला जाऊ शकतो. आरोही स्पोर्ट्स संघाचा जर आपण विचार केला दुसरा षटक घेऊन येतो गोलंदाज शशी. तर निश्चितपणे अमिरा स्पोर्ट्स आपल्या खेळाडूंना सूचना असेल की आपण बाउंड्री लाईनच्या बाहेर उभा राहायचं, कोणी मैदानाच्या आत प्रवेश करायचा नाही. या प्रतिस्पर्धी संघानं जर ऑब्जेक्शन घेतलं आणि आपला खेळाडू जर मैदानाच्या आत असेल तर मात्र आपल्याला पॅनलाइज केला जाईल. आपण याची दक्षता घ्यायची आहे. शशी जाधवचा या ठिकाणी वापर केला जातोय. क्षेत्ररक्षणामध्ये आणि फलंदाजीमध्ये तितकासा चांगला दिवस आज या खेळाडूचा निश्चितपणे पाहायला मिळाला नाहीये, परंतु गोलंदाजी मागच्या सामन्यातही खूप सुंदर केली होती या गोलंदाजानं आणि याच गोलंदाजाची अपेक्षा असेल. यावेळेस मात्र पूल केलाय गॅप मध्ये चेंडू जातो 1 बाउंस सीमा रेषेबाहेर. धंदोलीत चौकार. चेंडू अडवण्याच्या प्रयत्नामध्ये मात्र शारीरिक संतुलन ठेवता आलं नाहीये. तर निश्चितपणे सीमारेषेलगत जे क्रीडा रसिक खुर्च्यांवर बसून या स्पर्धेचा आनंद घेत आहेत त्यांना विनंती असेल की आपण चेअर्स थोडेसे मागे घ्यायचे. मैं दर्शकों से निवेदन करता हूँ जो बाउंड्री लाइन के ऊपर दर्शक बैठे उनसे गुजारिश है कि थोड़ा सा चेयर आपका पीछे ले लो. इस बार त्यावेळेस मात्र पुन्हा एकदा मोठा फटका, जबरदस्त टायमिंग पाहायला मिळते. फलंदाज विकासच्या बॅटमधून निघालेला हा खणखणीत षटकार आणि या षटकारानं मात्र सांघिक धावसंख्या जाऊन पोहोचते 21 धावा धावफलकावरती. 21 धावा येतात धावफलकावरती. 46 धावांचं लक्ष्य गाठायचं म्हणजे अजूनही जर आपण विचार केला तर 25 धावांची आवश्यकता आणि 21
चेंडूमध्ये या 25 धावा उभाराव्या लागतील त्या अमिरा स्पोर्ट्स संघाला. यावेळेस मात्र पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न नैसर्गिक अडथळा जरूर येतो, परंतु एक धाव मात्र पूर्ण केली जाते. या एका धावेच्या बरोबरीनं सांघिक धावसंख्येमध्ये बदल पाहायला मिळतो. 22 धाव फलकावरती येतात. दुसरं षटक देखील महागडं षटक या ठिकाणी ठरतं, कारण पहिलं षटक हाताळलं होतं लखांना एकूण 11 धावा दिल्या होत्या आणि एक सफलता मात्र त्याला मिळाली होती अंतिम चेंडूवरती. आणि त्यानंतर मात्र आलेला शशीचा जर आपण विचार केला आतापर्यंत एक षटकार एक चौकार या षटकामध्ये आलाय. 5 चेंडू या षटकामध्ये फेकले गेले. 5वा चेंडू मात्र निर्धाव फेकला आणि धाव फलकावरती धावा आल्यात त्या एक गडी बाद 22 धावा धाव फलकावरती. अजूनही विजयासाठी 24 धावांची आवश्यकता हा सामना जिंकण्याकरता. सुंदर चेंडू आहे, टप्पा वेळल्यानंतर काहीसा उसळी घेणारा चेंडू आहे. अतिशय वेगाने चेंडूचा मारा केलाय. अंतिम 2 चेंडू मात्र या ठिकाणी निर्धाव फेकले गेले आहेत. खेळाच्या उत्तरार्धामध्ये 2 षटकांच्या समाप्ती अखेर धाव फलकावरती धावा आल्या आहेत त्या प्रतिषटक 11च्या सरासरीनं 22 म्हणजे येणारे चेंडू 18 आणि विजयासाठी लक्ष असणार आहे ते अजूनही 24 धावांचं. 18 चेंडू आणि 24 धावा. चेंडू आणि धावांमध्ये फक्त 6चं अंतर आहे. या 6च्या अंतराला विजयी अंतरमध्ये परावर्तित केलं जाईल का, की पुन्हा एकदा अमिरा स्पोर्ट्स संघ आपल्या दमदार फलंदाजीच्या बळावरती या सामन्यामध्ये कमबॅक करेल का. येणारे 18 चेंडू प्रतिषटक 8च्या सरासरीनं विजयासाठी 24 धावा आणि या 24 धावा कशा पद्धतीने पूर्ण केल्या जात आहेत तर निश्चितपणे क्रिकेटचं एक कुरुक्षेत्र आणि या कुरुक्षेत्रावरती चालणार आहे क्रिकेटचं युद्ध. येणारे 18 चेंडू आणि 24 धावा येणाऱ्या 3 षटकांमध्ये काय घडतंय आणि काय बिघडतंय याचा प्रत्यक्ष दाखवता नाही करण्यासाठी मायक्रोफोनवरती विकी नांगरे पाटील. खेळाडूंना विनंती असेल की आपण लगेचच सामना सुरू करायचा. कोणत्याही प्रकारचा टाइमपास आपण या ठिकाणी करायचं नाहीये. 3 मीटिंग कोणत्याही प्रकारची होणार नाही याची दक्षता आपण घ्यायची आहे, कारण वेळ जर आपण पहिला घड्याळाची वेळ आपल्याला दर्शवते जवळपास 6:20 झाली आहेत आणि प्रकाश जो हा थोडासा कमतरता आपल्याला जाणवते आणि येणाऱ्या 15 ते 20 मिनिटांमध्ये पूर्णपणे या मैदानावरती चेंडू साईट होणं बंद होईल. त्यामुळे खेळाडूंना विनंती असेल की आपण 3 षटकं 15 मिनिटाच्या आतमध्ये पूर्ण करायचे आहेत. ओव्हर टू विकी नांगरे पाटील. निश्चितपणे यावेळेचा चेंडू आपल्याला पाहायला मिळतो. लोअर फुलटॉस चेंडूला भिरकवलेलं लॉंग ऑन क्षेत्रामध्ये जोपर्यंत चेंडूची उचलणार तोपर्यंत मात्र फक्त आणि फक्त एकदा आपल्याला पाहायला मिळते. धाव फलकाचा निश्चितपणे धाव फलकाचा विचार केला तर धाव फलक ते धावसंख्या आपल्याला 23 धावा. यावेळेचा चेंडू निर्धाव चेंडू, परंतु चेंडू काहीसा उजवी सोडून जाताना आमचा सर होता एक फिजिक्सचा आपल्या सुधाकडे चेंडू काहीशी उजवी एसटी सोडून जातो. पंचांचा अवंतर चेंडूचा इशारा आणि अवंतर चेंडूच्या मदतीने का होणार, परंतु एकदा मिळते संघाला. यावेळेस पुढचा चेंडू गोलंदाज लक्कन लेफ्ट आर्म राऊंड विकेट. पॉवरफुल डफबॉलचा चेंडू फलंदाजाला चेंडू कसा कळत नाही. एसटी रक्षकाला चेंडू गदर करता येत नाही. चेंडू जातो डिक्लेरेशन झोन मध्ये एका धावेकरिता आणि एका धावेने हायर पद्धतीने संघाची धावसंख्या पुढे जाते. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 25च्या घरामध्ये. सुरेख फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. निश्चितपणे चांगली साथ लागते ते म्हणजे क्षेत्ररक्षण करणाऱ्या फलंदाजी करणाऱ्या अमिरा 11 संघाला. यावेळेचा पुढचा चेंडू मोठा फटका मारायचा प्रयत्न, परंतु अंतिम क्षणाला चेंडूला केवळ लेटकट केलंय. चेंडू जातो डिक्लेरेशन झोन मध्ये एकदा प्राप्त होते आणि एका धावेने संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 26 धावा. या षटकाचा विचार केला तर षटकामधील 3 चेंडूंचा खेळ झालेला म्हणजेच अद्याप देखील येणारे 15 चेंडू आणि विजयासाठी 20 धावांची आवश्यकता असणार. येणारे 15 चेंडू आणि विजयासाठी 20 धावांची आवश्यकता. एक रंगतदार स्थितीचा सामना आपल्याला पाहायला मिळतो. गोलंदाज रक्कम बेजाला व्हेरिएशन करण्यामध्ये माहेर मानलं जातं. या गोलंदाजावरती मात्र प्रहार करण्याचा आपल्याला प्रयत्न होतो आणि यावेळेस चेंडू जरी डिक्लेरेशन झोन मध्ये एका धावेकरिता संघाची धावसंख्या 27 धावा धाव फलकात आपल्याला पाहायला मिळतात. सुरेख कमबॅक तिसऱ्या षटकामध्ये आता आपल्याला पाहायला मिळतो तो म्हणजे गोलंदाज लखन बोरेच्या माध्यमातून. गोलंदाज लखन बोरेचा विचार केला तर फिरकीचा जादूगर ज्याला ओळखलं जातं. एकाच ऍक्शन मध्ये दोन्ही दिशेला चेंडू बनवण्याची ताकद आहे. यावेळेचा चेंडू सुरेख गोलंदाजीचा मारा आपल्याला वारंवार पाहायला मिळते, परंतु यष्टिरक्षक थोडीशी चुकी करताना आपल्याला पाहायला मिळते. शशी यादवचा जर विचार केला आजचा दिवस थोडासा अनलकी आपल्याला
आपल्याला पाहायला मिळतो शशी यादव करिता, कारण फलंदाजीमध्ये फारशी चमकदार कामगिरी आपल्याला पाहायला मिळाली नाही. क्षेत्ररक्षण देखील थोडंसं खराब आपल्याला पाहायला मिळालं आणि गोलंदाजी देखील थोडीशी खराब. यावेळेस आता मात्र पुन्हा एकदा निश्चितपणे संघाची धावसंख्या 27 धावा आपल्याला पाहायला मिळते. या षटकाचा माफ करा 28 धावा आपल्याला पाहायला मिळते. या षटकातील अद्याप देखील येणारे एका चेंडूचा खेळ बाकी. अंतिम चेंडू ब्लॉक होलमध्ये चेंडू जातो तर मिडम क्षेत्रामध्ये जोपर्यंत चेंडूची उचल होणार तोपर्यंत मात्र एक धाव अतिशय वेगाने पूर्ण केली जाते. अंतिम चेंडूवरती होते म्हणजेच एक धाव. 3 षटकांचा खेळ समाप्त होताना आपल्याला पाहायला मिळते आणि 3 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 1 गडी बाद. 29च्या घरामध्ये 46 धावांचं आव्हान आहे आणि 3 षटकांच्या समाप्तीनंतर जर आपण विचार केला तर 29 धावा धावफलकाचे लागताना पाहायला मिळतात. म्हणजेच येणारे 12 चेंडू आणि विजयाचा विचार केला तर 17 धावांची आवश्यकता आहे. येणारे 12 चेंडू आणि 17 धावा जर सामन्याचा विचार केला दोन्ही संघाच्या बाजूने समांतर सामना झुकले आहे. चला आरोही 11 संघ आपल्याला विनंती असणार की कोणत्याच प्रकारची टीम मिटिंग करायची नाहीये. जर आज आपण विचार केला तर 6:46 सूर्यास्ताचा वेळ आपल्याला पाहायला मिळतोय आणि घड्याळाचा विचार केला तर 6:24 झालेले पाहायला मिळतात. म्हणजेच अद्याप देखील फक्त आणि फक्त 22 मिनिटं आपल्याला आपल्या जवळ आहेत आणि आपल्याला विनंती असेल की आपण लवकरात लवकर सामन्याला सुरुवात करायची आहे. येणारे 12 चेंडू आणि 17 धावांची आवश्यकता. अद्याप जर आपण विचार केला तर दोन्ही संघांच्या बाजूने समांतर सामना झुकलेला आहे. पाहूया चौथं षटक कोण घेऊन येते, कशा प्रकारे गोलंदाजी होणार. जर आपण पूर्वार्धामध्ये पाहिलं प्रवीण सर तर चौथं षटक निर्णायक ठरलं होतं, कारण गोलंदाज मंजितच्या या षटकामध्ये बबूल भगतने तब्बल 21 धावा कुठून काढल्या होत्या. पाहूया त्याच प्रकारे निर्णायक क्षण ठरतोय का हा, म्हणजेच फलंदाजी करणाऱ्या आमिरा स्पोर्ट्स संघाकरिता. चौथं षटक घेऊन येते गोलंदाज गुफरान. डावकुराचा गोलंदाज रायटा मोहरचा विकेट मार आपल्याला पाहायला मिळतो. आखूड टप्प्याचा चेंडूला भिरकावलेला डिक्लेरेशन झोन मध्ये आणि चेंडू जातो डिक्लेरेशन झोन मध्ये एका धावेकरिता. एका धावे संघाची धावसंख्या जवळ पोहोचते 30च्या घरामध्ये. आणि जर आपण धाव समीकरणाचा विचार केला तर येणारे 11 चेंडू आणि विजयासाठी 16 धावांची आवश्यकता. येणारे 11 चेंडू 16 धावांची आवश्यकता. फर्स्ट बाउन्स म्हणजे फर्स्ट वॉर्निंग मिळाली आपल्याला पाहायला मिळते गोलंदाजाला, कारण जर चेंडूचा विचार केला तर अतिरिक्त उसळी घेणारा चेंडू होता. हा पिक प्रति चेंडू होता आणि फर्स्ट वन दिला जातो म्हणजे गोलंदाज गुफरान याला. गुफरानचा पुढचा चेंडू निश्चितपणे आखूड टप्प्याचा चेंडू होता. यावेळी चेंडूला भिरकावलेले स्क्वेअर लेग रिजन मध्ये जोपर्यंत चेंडूची उचल करली जाते तोपर्यंत मात्र फक्त आणि फक्त एक धाव इकडे जाते. दुसऱ्या धावेची संधी आपल्याला पाहायला मिळाली आणि दुसऱ्या धावेच्या क्षोभामध्ये धोका होऊ शकला असता, परंतु सहजरित्या पॉपिंग क्रीज मध्ये पुन्हा एकदा येतो गोलंदाज फलंदाज ऋषभ आणि ह्या चेंडूवरती प्राप्त होते एक धाव. सुरेख गोलंदाजीचा नजर आपल्याला पाहायला मिळतो. आता मात्र तिसरे षटक खाता येणारा गोलंदाज गुफरान. आतापर्यंत 3 चेंडू फेकले गेले ते 3 चेंडूंमध्ये माफ करा 2 चेंडू फेकले गेलेत. येणारे 10 चेंडू आणि अद्याप देखील विजयासाठी 15 धावांची आवश्यकता असणारे 10 चेंडू 15 धावा. सुरेख गोलंदाजी. यावेळेचा चेंडू स्क्वेअर लेग रिजन मध्ये चेंडू जातो क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली आणि फलंदाज मात्र बाद होते. एक मोठा हादरा बसताना आपल्याला पाहायला मिळते आमिरा स्पोर्ट्स 11 संघाला. निश्चितपणे आवश्यकता होती या अशा प्रकारची स्थिती निर्माण होण्याची आणि ती स्थिती आल्या मात्र निर्माण होताना पाहायला मिळते. येणारे 9 चेंडू आणि विजयासाठी आवश्यकता असणारी 15 धावांची. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर खूप चांगलं गोलंदाजी पाहायला मिळाली ते गुफरान या गोलंदाजाकडून, कारण 3 चेंडू आतापर्यंत विकेट त्यांना फेकले आहेत आणि तिसऱ्या चेंडूवरती मात्र या ठिकाणी फलंदाजाला बाद केला. पहिला चेंडू जर आपण पाहिला थोडासा शॉर्ट ऑफ लाईन चेंडू होता, ज्या चेंडूला पुल काढण्याचा प्रयत्न केला होता आणि खऱ्या अर्थाने जर आपण विचार केला तर फलंदाज मात्र यावेळेस बाद झालाय. ही संधी असणार आहे आरोही संघाला या सामन्यामध्ये पुन्हा एकदा पुनरागमन करण्याची. क्रमांक 3 वरती उभारणी लागताना आपल्याला पाहायला मिळते फलंदाज संजय त्याच्यासाठी सुवर्ण संधी असणारे. जर 2 चेंडूंवरती 2 षटकार लगावले तर 2000 रुपयांचं पारितोषिक असणारे. यावेळेसचा पुढचा चेंडू सुरेख गोलंदाजी गुफरांच्या माध्यमातून चेंडूला भिरकावलेलं ऑफसाइड रिझन मध्ये कोण क्षेत्ररक्षक तिथे तैनात आपल्याला पाहायला मिळतोय. जोपर्यंत चेंडूची उचल होणार परंतु दुसऱ्या धावाचा प्रयत्न आणि दुसऱ्या धावेच्या प्रयत्नामध्ये मात्र फंजेचा नाग बोळ आपल्याला गमावताना पाहायला मिळतोय. सुरेख क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते म्हणजेच एक्स्ट्रा कव्हर रिझन मध्ये. दुसऱ्या धावेच्या शोधामध्ये फलंदाज बाद आणि समीकरणाचा विचार केला तर येणारे 8 चेंडू
चेंडू आणि विजयासाठी 14 धावांची आवश्यकता असणार आहे. 8 चेंडू आणि 14 धावा. प्रवीण सर, जर आपण पाहिलं हे षटक सुरू होण्याअगोदर असं वाटलं होतं की सहजरित्या विजय संपादित करू शकतो आमिरा स्पोर्ट्स संघ, परंतु 6 षटकाच्या समाप्ती अखेर आपल्याला असं जाणवतंय की सुरेख गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते आरोही 11 संघाच्या माध्यमातून. आणि कुठे का होईना परंतु पुन्हा एकदा पकड निर्माण करताना केली होती, म्हणजेच आरोही 11 संघाने. सुरेख गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. गोलंदाज गुफरांचं कौतुक करावं एवढं कमी, कारण 5 षटकाच्या सामन्यामध्ये 34 षटक हे निर्णायक षटक असतं आणि या निर्णायक षटकामध्ये मात्र सुरेख गोलंदाजी करतो तो गोलंदाज गुफरांच्या षटकातील पुढील चेंडू सामना करत फलंदाज ऋषीसाठीचा चेंडू बॅटची घेऊन त्रिफळा उद्ध्वस्त करतो तो फलंदाज ऋषीच्या. अप्रतिम गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते गोलंदाज गोफरांच्या माध्यमातून. गोफरांचं सांगायचं म्हटलं तर आतापर्यंत 5 चेंडू त्यांनी फेकले. 3 महत्वशील मोहरे त्यांनी गाडत करताना फक्त 2 वैयक्तिक स्वरूपाचे तर 1 सांघिक स्वरूपाचे मोहरे त्यांनी गाडत केला. तर धावा खर्च केला त्या म्हणजेच 3 धावा. आमिरा स्पोर्ट्स संघाच्या सर्व खेळाडूंना आणि पाठीराख्यांना विनंती असणार की आपण सीमारेषेलगत उभात. आपल्याला विनंती आहे की आपण थोडंसं मागे व्हायचं. येणारे 7 चेंडू विजयासाठी 14 धावांची आवश्यकता. 7 चेंडू 14 धावा. निश्चितपणे प्रवीणचे जर आपण विचार केला तर येणाऱ्या चेंडूवर जर मोठा प्रहार आपल्याला पाहायला मिळाला तर पुन्हा एकदा आमिरा स्पोर्ट्स या सामन्यामध्ये शिरकाव करू शकतो. पाहूया स्ट्रायकिंग एंडला आपल्याला पाहायला मिळते फलंदाज. त्या फलंदाजामध्ये ताकद आहे मोठे फटके मारण्याची. पाहूया आपली ताकद या मैदानावर सिद्ध करतोय का फलंदाज. आदरचा चेंडू मोठा फटका मारण्याचा प्रयत्न. बॅटरीची एज घेऊन चेंडू जातो डिक्लेरेशन झोन मध्ये. 1 धाव प्राप्त होते. या 4थ्या षटकाची अंतिम चेंडू होती. 1 धावेने संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 33च्या घरामध्ये आणि समीकरण आपल्याला पाहायला मिळतंय. येणारे 6 चेंडू आणि विजयासाठी 13 धावांची आवश्यकता. येणारे 6 चेंडू 13 धावा. कंपल्सरी चेसिंग हा नियम आपल्याला मैदानावरती पाहायला मिळतोय. ICPLचं मोठं दिमागदार पद्धतीने आयोजन आपल्याला पाहायला मिळते. अब्दुल कलाम त्यांच्या सर्व सहकारी मित्रांच्या माध्यमातून मी आरोही 11 संघाच्या सर्व खेळाडूंना विनंती करेन खेळाडू वृत्ती दाखवायची. लवकरात लवकर सामन्याला सुरुवात करायची. कोणत्याच प्रकारचा वेळेचा विलंब न करता आपल्याला विनंती असेल की आपण सामन्याला सुरुवात करायची. थोड़ा सा प्लानिंग के लिए समय तो चाहिए. बॉलर कौन है? वैष्णव. गोलंदाज वैष्णव आपल्याला पाहायला मिळतो. गोलंदाजीच्या बोल्यावरती अंतिम षटक हाताळताना येणारे 6 चेंडू 13 धावांची आवश्यकता. येणारे 6 चेंडू 13 धावा. मूर्तीलान कीर्तिमान गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतो. गोलंदाज वैष्णव. गोलंदाज वैष्णवचा पहिला चेंडू राईट आर्म ओव्हर द विकेट मारा करेल. स्ट्रायकिंग एंडचा फलंदाज विजयसाठी पहिला चेंडू काहीसा उजवी एष्टी सोडून जाणारा चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. पंच आदिल खान मुख्य आयोजक संपूर्ण स्पर्धेचे आमच्या दिशेने वळतात आणि आम्हाला इशारा करतात की आव्हानपर चेंडू आहे. आव्हानपर चेंडूच्या मदतीने समीकरण होताना आपल्याला पाहायला मिळते. येणारे 6 चेंडू आणि विजयासाठी 12 धावांची आवश्यकता. स्ट्रायकिंग एंडला फलंदाज पंकज आपल्याला पाहायला मिळते. पंकज मध्ये ती ताकद आहे, ती कुवत आहे, क्षमता आहे 12 धावांचा यशस्वीरित्या पाठ करण्याची. यावेळेचा चेंडू ब्लॉकचा चेंडू आपल्याला पाहायला मिळतो. चेंडू केवळ पॅडवरती आढळताना पाहायला मिळते. 1 धाव एकवटली गेली. दुसऱ्या धावेची संधी देखील आपल्याला पाहायला मिळत नाहीये. 1 धावेने संघाच्या धावसंख्या जाऊन पोहोचताना आपल्याला पाहायला मिळते 35 धावा. म्हणजेच येणारे 5 चेंडू आणि विजयासाठी कंपल्सरी 11 धावांची आवश्यकता पाहायला मिळते. स्ट्रायकिंग एंडला फलंदाज संतोष आपल्याला पाहायला मिळतो. फलंदाज संतोष मध्ये ताकद आहे, कुवत आहे, क्षमता आहे मोठे फटके मारण्याची. पाहूया फलंदाज संतोष कशा प्रकारची फलंदाजी करणार आहे. गोलंदाज वैष्णवचा विचार केला तर सुरेख गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. विकेटच्या अंतिम चरणामध्ये गोलंदाजी आपल्याला करताना पाहायला मिळते. गोलंदाज वैष्णव कोणत्याच प्रकारे मोठे फटके मारण्यामध्ये यश प्राप्त करताना आपल्याला पाहायला मिळत नाही. यावेळेचा चेंडू टप्पा पडल्यानंतर चेंडू काहीसा बाहेर निघतो. पंच आमच्या दिशेने वळतायत. आव्हानपर चेंडूची घोषणा आपल्याला पाहायला मिळते. सुरेख गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते गोलंदाज वैष्णवकडून, परंतु काहीशी लाईन बिघडताना आपल्याला पाहायला मिळते. कारण जर आपण पहिल्या चेंडूचा विचार केला, पहिला चेंडू आला होता
आव्हानदार चेंडू, त्यानंतरचा चेंडू वरती फक्त आणि फक्त एकदा आणि पुढील चेंडू देखील आव्हानदार चेंडू. अशा पद्धतीने आपल्याला गोलंदाजी पाहायला मिळाली तर निश्चितपणे एक सोपा विजय संपादन करू शकतो तो म्हणजेच आमिरा स्पोर्ट्स संघाला. परंतु यावेळेचा चेंडू भिरकावलेला लॉंग ऑन क्षेत्रामध्ये फक्त आणि फक्त एक धाव आपल्याला पाहायला मिळते. धावफलकाचा विचार केला संघाच्या धावसंख्या जाऊन पोहोचते 37च्या घरामध्ये आणि उर्वरित समीकरण आपल्याला पाहायला मिळते. येणारे 4 चेंडू आणि विजयासाठी कंपल्सरी 9 धावांची आवश्यकता. या चेंडूवरती मोठा प्रहार आला, निश्चितपणे सामना पूर्णपणे खुलावू शकतो आमिरा स्पोर्ट्स संघाच्या बाजूने. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न जरूर पाहायला मिळाला, परंतु केवळ चेंडू होते डिक्लेरेशन झोन मध्ये एका धावेकरिता आणि समीकरण होताना पाहायला मिळते. येणारे 3 चेंडू आणि विजयासाठी कंपल्सरी 8 धावांची आवश्यकता. आमिरा स्पोर्ट्स आपल्याला एक शेवटची विनंती असणार आहे की आपण सीमारेषेच्या मागे उभं राहायचं आणि पंचांचा निर्णय येत नाही जोपर्यंत पंचांचा निर्णय येत नाही तोपर्यंत विजेत्या संघाच्या पाठीराख्यांना विनंती असेल की आपण मैदानाच्या आतमध्ये जायचं नाहीये. येणारे 3 चेंडू 8 धावा अवस्था. चेंडू मोठा फटका जवळ पाहायला मिळतो, चेंडू जातो सीमारेषेवर, खमखमीत षटकार. 2 बॉल 2. निश्चितपणे या षटकाराने पूर्णपणे सामन्याचं चित्र विचित्र करून टाकले. फलंदाज संतोषामध्ये ताकद होती, त्याने चेंडू भिरकवलेले सीमारेषेवर, खमखमीत षटकाराकरिता समीकरण उरते. येणारे 2 चेंडू आणि विजयासाठी कंपल्सरी 2 धावांची आवश्यकता असणार आहे. 2 चेंडू विजयासाठी 2 धावांची आवश्यकता. जर प्रोफेसर आपण पाहिलं तर थोडासा मिस झाला चेंडू. जर क्षेत्ररक्षक पूर्णपणे सीमारेषेलगत जर आपल्याला पाहायला मिळाला असा तर झेल पूर्ण होण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळाली होती, परंतु क्षेत्ररक्षक आपल्याला थोडासा पुढे पाहायला मिळाला. चला आरोही नवीन संघ आपल्याला विनंती असेल की आपण स्पीडअप करायचं. येणारे 2 चेंडू आणि विजयासाठी कंपल्सरी 2 धावांची आवश्यकता. आणि आम्हाला आयोजकांच्या मार्फत सूचित केलं जातं की लास्ट वॉर्निंग मिळते ती म्हणजेच आमिरा स्पोर्ट्स संघाला आपल्या पाठीराख्यांना विनंती असेल की आपण पाठी उभं राहायचं. हे जर पुन्हा एकदा निदर्शनास झालं तर निश्चितपणे आपल्याला पॅनल्टीला सामोरं जावं लागेल, याची आपण कृपया नोंद घ्यायची. येणारे 2 चेंडू आणि विजयासाठी कंपल्सरी 2 धावांची आवश्यकता. विजय षटकार म्हणता येईल प्रवीण सर, कारण की षटकाराने पूर्णपणे सामन्याचे चित्र विचित्र करून टाकले. या ठिकाणी समर्थकांना विनंती आपण 1 फूट मागे यायचं, पूर्णपणे थांबवायचं. पंच आपण सामना थांबवा, पूर्णपणे मागे यायचं. आपण आमिरा स्पोर्ट्स आपण मागे यायचं. सर्व आपल्याला पॅनलाइज केलं गेलं तर जिंकलेला सामना आपल्याला गमवावा लागेल, लक्षात ठेवा. येणारे 2 चेंडू विजयासाठी 2 धावांची आवश्यकता. रंगतदार सामना होणार, एकदम जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मित्रांनो, कारण अशा प्रकारचे सामने खूप कमी वेळ आपल्याला पाहायला मिळतात. यावेळेचा चेंडूला केवळ सन्मान दिले, सावध पावित्र्य आपणावले फलंदाज संतोषाने. येणारा 1 चेंडू आणि विजयासाठी कंपल्सरी 1 धावा. आपण प्रेमीसर बऱ्याच मैदानावरती ही स्थिती पाहतो आणि या स्थितीमध्ये दडपण असं फलंदाजावरती, कारण विविध मनस्थितीमध्ये खेळताना आपल्याला पाहायला मिळतो फलंदाज. यावेळेस स्ट्रायकिंग एंडला आपल्याला पाहायला मिळतो फलंदाज पंकज. विविध मनस्थिती मनामध्ये असणारे मोठा प्रहार करावा की केवळ सावध पावित्र्य आपणावणं. कंपल्सरी 1 धाव करायची फलंदाजांना विनंती असणारे पंच आपण सूचित करायचे दोन्ही फलंदाजांना. येणारा 1 चेंडू आणि कंपल्सरी 1 धावेची आवश्यकता असणारे. जय आणि पराजय यामध्ये जर कोण उभा असेल तर तो म्हणजे फलंदाज पंकज. निश्चितपणे या ठिकाणी आपण पाहतो पंचांचा निर्णय जोपर्यंत येत नाही तोपर्यंत कोणी मैदानामध्ये प्रवेश करायचा नाही. 1 चेंडू आणि विजयासाठी 1 धाव आणि हे 1 धाव मात्र उभा राहावी लागेल. आपल्याला सामना आठवतो नगरसेवक चषक तलोजाचं मैदान, अंतिम सामना 90 धावांचं लक्ष गाठायचं होतं आणि रोडपाली संघानं 90 धावांपर्यंत मजल मारली होती. फक्त 1 धावेनं तो सामना गमावला होता. ही परिस्थिती मात्र या ठिकाणी निश्चितपणे असणार आहे. तर अंतिम 1 चेंडू, मायक्रोफोन पूर्णपणे बंद असेल. 1 चेंडू आणि विजयासाठी 1 धावाची आवश्यकता. आणि यावेळेस मात्र पंचांचा अजून विचार अपेक्षित. पंचांचा मोठा आकर्षक आणि फलंदाज बाद होतोय, तर आरोही स्पोर्ट्स संघ त्यावेळेस मात्र या ठिकाणी विजयी होतो. विजेत्या संघाचं हार्दिक अभिनंदन. तर निश्चितपणे अमिरा स्पोर्ट्स संघानं अंतिम चेंडूवरती मात्र या ठिकाणी सामना गमावला. तर जर आपण पाहिलं